नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. बंका पुढं आलोय. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सकाळचे 6:45 वाजले मित्रांनो. निघालो आता शिरवळला जायला. आपलं नेहमीचंच आता इथून कात्रज धरून चितळेची गाडी इथून शिरवळला. तर आपलं नीलमंगलाचं फायनल झालेलं आहे. नीलमंगलाचंच खाली करायचे. तर निघूयात मित्रांनो. जरा उशीर झालाच, नाहीतर आपण नेहमी 6 वगैरे वाजता निघतो. तरी चालतंय आता पहिले निघूयात आणि गाडीकडे जाऊया. मित्रांनो, सकाळचे 10:30 वाजले. आलो एशियन पेंटच्या कंपनीत. गाडी वगैरे काढलेली आहे बाहेर. ऑइल वगैरे कमी होतं. ऑइल टाकलं. रेडिएटरमध्ये पण जरा पाणी कमी होतं. पाणी पण लेवल केली. आता निघूयात मित्रांनो, कारण की खूप उशीर झाला आहे. आता 10:30 वाजले. शक्यतो तरी उद्या खाली करायचा प्रयत्न करायचा. टाईमपास करायचा ना, डायरेक्ट जायचा प्रयत्न करूया. पुढं काय काम तर नाही आता. कुठं फक्त जेवण वगैरे करण्यासाठीच थांबायचं. बाकी कुठं टाईमपास नाही करायचा. जर उद्या खाली झाली तर उद्या शुक्रवार आहे. शनिवारी आपली परत चिकमंगळूरला गाडी भरायचा चान्सेस आहे. त्यामुळं शक्यतो उद्याच खाली करायचा प्रयत्न करू. तर निघूयात मित्रांनो. आता 4:30 वाजलेत मित्रांनो. निपाणीच्या पंपावर आलोय. एशियन पेंट कंपनीतून 10:30 वाजता निघालो होतो सकाळी. 4:30 वाजलेत. आता बरोबर 6 तास लागले येण्यासाठी. डिझेल फुल करत आहे. बघू आता किती बसते काय. पण अंदाजे 300 लिटरच्या आसपास बसन. ऊन भयानक आहे. पण प्रयत्न करायचा की गाडी खाली करायची उद्या गाडी खालीच व्हायला पाहिजे. बघूयात आता काय होतं काय नाही. आतापर्यंत जोश आहे जरा, रात्री काय सांगता येत नाही. समोर ऑफिस आहे पंपाचं. टायर इतके गरम झालेत ना पलीकडची साईड, हात लावून नाही देत, एवढे गरम झालेत. बघूया किती डिझेल बसतं. पण अंदाजे 100% 300च्या आसपास बसन. डिझेल भरून लगेच निघायचं, थांबायचं नाही. पाणी भरून घेतो आता पहिले. पाणी नाही प्यायला, गार पाणी आहे पंपात. पाणी भरून डिझेल भरून निघूयात मित्रांनो. संध्याकाळचे 7:30 वाजलेत मित्रांनो. हत्तरगीच्या टोल नाक्यावर आलो आत्ता. मागच्या साईडला टोल नाका दिसतोय बघा. चहा पिण्यासाठी थांबलोय. 1 तासभर आपला नितीन मिस्त्रीच्या इथं गेला. जरा सेंटर बोल्ट गेले होते असा डाऊट होता, पण चेक केलं सगळे व्यवस्थित होते. सेंटर बोल्ट वगैरे कुठला गेला वगैरे नव्हता. आणि ॲटोमॅटिक रॅचेट बसवायचे होते, पण नितीन शेट आलेच नाही. त्यामुळं तासभर तिथं गेला. मग तिथून निघालो. आता हत्तरगीरच्या टोल नाक्यावर आलो आहे. आता चहा वगैरे घेऊन परत निघायचं. आता जेवणासाठी डायरेक्ट बघूया कुठं थांबायचं वगैरे. शक्यतो मुल्ला, नाहीतर मुल्लानंतर मग पुढं डायरेक्ट आपल्याला बंकापूर वगैरे त्या साईडला हॉटेल भेटतील. आत्ता तरी भूक नाही आहे. पाणी पिऊनच पोट गच्च झालं. दुपारी पण काय खाल्लं नव्हतं मित्रांनो. दुपारी मी टोल नाक्यावर पेरू घेतले होते 2, तेच खाल्लं होतं. पण पाणी कमीत कमी 4-5 लिटर पाणी पिलोय, कारण की ताण खूप लागते. आता पण चहा प्यायचा आणि लगेच निघायचा. पाणी घ्यायचं कुठं तरी, पण इथं कुठं तरी पाण्याचं ठिकाणच नाही आहे. बघा कुठं पाणी भेटलं तर घेऊयात. आता चहा पिऊन निघूयात मित्रांनो.
बेळगावला आलोय मित्रांनो, काकतीला म्हणजे उत्तमच्या गॅरेजच्या इथपर्यंत आलोय आता. आता इथून पुढे एकदम रस्ता चांगला आहे, म्हणजे डायव्हर्शन वगैरे काय नाही. आपल्या इथून म्हणजे साताऱ्यापासून जे डायव्हर्शन चालू होतात तर बेळगावपर्यंत काम चालू आहे सगळं. त्याच्यामुळं फार उशीर लागतो, कंटाळा येतो एकदम फार. सगळीकडे काम चालू आहे, म्हणजे कमीत कमी 250 किलोमीटर साताऱ्यापासून ते काकती 250 किलोमीटर असेल. सगळे रस्त्याचं काम चालू आहे. सारखी गाडी खाली उतरायला लागती, वरती घ्यायला लागती, त्याच्यामुळं फार वेळ जातो. 10:30 वाजता निघालो होतो, फार 8 वाजले. उत्तम गॅरेजवर आहे बहुतेक. त्याच्याकडे 14 टायर गाडीचं काम चालू आहे. पेंटिंग वगैरे होऊन आली बहुतेक. त्याला फोन लावून बघूयात, त्याला माहिती नसत. त्याला फोन केला असता तर परत अर्धा एक तास इथं गेला असता, त्यामुळे फोन नाही केला. आता करतो त्याला फोन. रात्रीचे 11:15 वाजलेत मित्रांनो. हुबळीच्या टोल नाक्यावर आता आलो. आता जेवणासाठी बंकापूरच्या पुढं नाही तर त्याच्या अलीकडं जेवण करूया. मुद्दाम उशिरा जेवायचं, कारण की जेवण केल्यानंतर मग सुस्ती येते. अजून तरी जरा एनर्जी भरपूर आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा की डायरेक्ट आपण बँगलोरला जायचं. जर जास्त झोप आली तर मध्ये आधी कुठंतरी 1 तास 2 तास झोपूया. काय केलं तरी 9-10 वाजेपर्यंत आपण जाऊ. माझ्या अंदाजे आता एक 400 किलोमीटर राहिले असेल. हो, 400-450 किलोमीटरच्या आसपास आहे. बघूयात आता, जेवण करूयात पुढं कुठंतरी आणि निघूयात आता. वेळ तसं कुठं टाइमपास वगैरे करत नाही आहे आपण, थांबलोच नाही जास्त कुठं, त्यामुळं आता निघूयात मित्रांनो. रात्रीचे 12:30 वाजलेत मित्रांनो. बंकापूरच्या पुढं आलोय. जेवण वगैरे झालं आत्ताच. आता पुढचा प्रवास चालू करायचा. बघूयात आता कुठपर्यंत जाता येईल तेवढं. अजून तरी काय झोप वगैरे आलेली नाही, पण जिथपर्यंत जाता येईल तिथं, जिथं झोप येईल तिथं झोपायचं. एक जास्त वेळ नाही, पण 1-2 तास तरी झोपाईल, किंवा नाही आली तर कंटिन्यू जात राहणार. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच एंड करतो. तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघताल कुठपर्यंत पोचलो आणि कुठपर्यंत काय झालं, किंवा डायरेक्ट गेलो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ समाप्त करतो. शुभरात्री. जय महाराष्ट्र.